students, I am Dr.A.B.Patil. Welcome in this session of plant tissues and anatomy, lecture number 7. In this lecture, we are going to study about the secondary growth in plants. The growth of the roots and stem in length with the help of apical meristem is called primary growth. Apart from primary growth, most dicotyledonous plant exhibit an increase in girth and this increase is called as secondary growth. म्हणजे जर आपण बघितलं प्लांट्स मध्ये जी आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळते ती सेकंडरी ग्रोथ कधी होणार आहे तर ग्रोथ ऑफ रूट अँड स्टेम इन लेंथ विथ द हेल्प ऑफ अपायकल मेरिस्टेम इज कॉल्ड एज ए प्रायमरी ग्रोथ. म्हणजे प्लांट्स मध्ये जी आपण प्रायमरी ग्रोथ बघतो ती प्रायमरी ग्रोथ ही अपायकल मेरिस्टेम पासून होणार आहे की ज्या अपायकल मेरिस्टेम पासून रूट आणि स्टेम यांची लेंथ वाढणार. म्हणजे अपायकल मेरिस्टेम विच अंडरगो कंटिन्युअसली डिव्हिजन अँड रिडिव्हिजन टू फॉर्म द न्यू सेल्स अँड ड्यू टू विच देर इज इनक्रीज इन द लेंथ ऑफ रूट अँड स्टेम. अपार्ट फ्रॉम प्रायमरी ग्रोथ most dicotyledonous plant exhibit an increase in girth and this increase is called as secondary growth. म्हणजे जर आपण बघितलं प्रायमरी ग्रोथ सोडून प्लांट्स मध्ये जर आपण बघितलं तर प्लांट्स मध्ये आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळते आणि ती सेकंडरी ग्रोथ म्हणजेच काय होणार आहे देयर इज अ इनक्रीज इन द गर्थ अँड डायमीटर ऑफ द प्लांट. प्लांटच्या रूट आणि स्टेमचा गर्थ असेल तो इनक्रीज होईल त्याचबरोबर त्याचा डायमीटर इनक्रीज होणार आणि त्यालाच आपण सेकंडरी ग्रोथ म्हणतो. द टिश्यूज इन्व्हॉल्व इन द सेकंडरी ग्रोथ आर द टू लॅटरल मेरिस्टेम व्हॅस्क्युलर कॅम्बियम अँड कॉर्क कॅम्बियम. जर आपण बघितलं ज्या टिश्यूज सेकंडरी ग्रोथ मध्ये इन्व्हॉल्व आहेत these are the two lateral meristems and these are nothing but the vascular cambium and cork cambium, these two type of the cambium which are responsible for the secondary growth. So here we discuss that is the vascular cambium. Vascular cambium, the meristematic latter that is responsible for cutting of vascular tissue that is xylem and phloem is called as vascular cambium. म्हणजे असणार आहेत की ज्या मेरिस्टेमॅटिक टिश्यू मुळे काय होईल कटिंग ऑफ व्हॅस्क्युलर टिश्यू म्हणजे झायलेम आणि फ्लोएम हे कट होणार आहे आणि त्या झायलेम प्रायमरी झायलेम पासून परत सेकंडरी झायलेम फॉर्म होईल. प्रायमरी फ्लोएम पासून सेकंडरी फ्लोएम फॉर्म होणार आणि हे सेकंडरी झायलेम आणि सेकंडरी फ्लोएम फॉर्म करण्यामध्ये व्हॅस्क्युलर कॅम्बियमचा इम्पॉर्टंट रोल असेल. म्हणजे जे कॅम्बियम हे झायलेम टिश्यू कट करणार आहे नवीन झायलेम आणि फ्लोएम डेव्हलप करतं त्यांना आपण व्हॅस्क्युलर कॅम्बियम म्हणतो. इन डायकॉट स्टेम द सेल्स ऑफ कॅम्बियम प्रेझेंट बिटवीन प्रायमरी झायलेम अँड प्रायमरी फ्लोएम इज कॉल्ड ॲज इंटराफॅसिक्युलर कॅम्बियम. म्हणजे आपण जर बघितलं डायकॉट स्टेममध्ये प्रायमरी झायलेम आणि प्रायमरी फ्लोएमच्या मध्ये जे कॅम्बियम प्रेझेंट असतं दिस कॅम्बियम विच इज नोन ॲज इंटराफॅसिक्युलर कॅम्बियम. The cells of medullary rays adjoining this intrafascicular cambium become meristematic and forms the interfascicular cambium and thus form a continuous ring of cambium is formed. आता प्रायमरी झायलेम प्रायमरी फ्लोएमच्या मध्ये जे कॅम्बियम असतं त्याला आपण इंट्राफॅसिक्युलर कॅम्बियम म्हणतो आणि या व्हॅस्क्युलर बंडलच्या मध्ये ज्या मिडुलरी रेज असतील त्या मिडुलरी रेज मध्ये परत डी डिफरन्सिएशन होईल and these parenchyma cells of the medullary rays they undergo D differentiation, they again regain their capacity of division and redivision and then from these parenchyma cells there is a formation of the cambium and this cambium which is known as interfascicular cambium. So in this way the interfascicular cambium and interfascicular cambium which form the continuous ring of cambium and this is nothing but the cambium ring. Then here we observe the secondary growth in dicot stem. जर आपण या डायग्राम मध्ये बघितलं तर आपल्याला इथे सेकंडरी ग्रोथ ऑफ डायकॉट स्टेम पाहायला मिळेल की ज्या ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो हे व्हॅस्क्युलर बंडल्स प्रेझेंट आहेत आणि त्या व्हॅस्क्युलर बंडल्समध्ये प्रत्येक व्हॅस्क्युलर बंडलमध्ये झायलेम आणि फ्लोएमच्या मध्ये आपल्याला कॅम्बियम पाहायला मिळतं आणि हे कॅम्बियम जे असणार आहे ते आहे इंटराफॅसिक्युलर कॅम्बियम. आणि ह्या इंट्राफॅसिक्युलर कॅम्बियम
जे असणार आहे त्या इंट्राफॅसिक्युलर कॅम्बियममुळे सेकंडरी झायलेम सेकंडरी फ्लोएम डेव्हलप होणारच आहे. पण त्याचबरोबर जर आपण बघितलं हे जे काही व्हॅस्क्युलर बंडल्स आहेत त्या व्हॅस्क्युलर बंडलच्या मध्ये ज्या मिड्युलरी रेस प्रेझेंट असणार आहेत त्या मिड्युलरी रेस मधल्या सेल्स ह्या काय करतील तर त्या परत त्याची लॉस झालेली डिव्हिजन रिडिव्हिजनची कपॅसिटी रिगेन करणार आहेत. दे अगेन regain their capacity of division and redivision and they form the new cells, and these cells are nothing but the meristematic cells, and from these meristematic cells there is a formation of interfascicular cambium. तिथे काय फॉर्म होईल हे इंटरफॅसिक्युलर कॅम्बियम फॉर्म होत. म्हणजे इथल्याच फक्त सेल्स काय करणार त्याची कपॅसिटी मेरिस्टेमेटिक होणार आहेत त्या कॅम्बियम होतील. दे अगेन रिगेन देअर कपॅसिटी ऑफ डिव्हिजन अँड रिडिव्हिजन टू फॉर्म द interfascicular cambium. In this way, the intrafascicular and interfascicular cambium they form a continuous cambium ring. इथे continuous cambium ring form होईल. So here we observe this secondary growth in dicot stem. अशा पद्धतीनं सेकंडरी ग्रोथ आपल्याला डायकॉट स्टेम मध्ये पाहायला मिळेल. जर आपण ही डायग्रॅम बघितली तर इथं आपल्याला पाहायला मिळतं सेकंडरी झायलेम आहे, सेकंडरी फ्लोएम आहे. आता हाऊ दिस सेकंडरी झायलेम अँड सेकंडरी फ्लोएम विच इज डेव्हलप. आता हे सेकंडरी झायलेम आणि सेकंडरी फ्लोएम कसं डेव्हलप होईल तर द कॅम्बियम रिंग कट ऑफ न्यू सेल टुवर्ड्स बोथ द साइड्स. ही जी काही कॅम्बियम रिंग आहे ती कॅम्बियम रिंग दोन्ही साईडला काय करणार आहे कट ऑफ द न्यू सेल्स. म्हणजे दोन्ही साईडला नवीन सेल्स फॉर्म करेल, इनर साइड ॲज वेल ॲज आउटर साइड. द सेल्स दॅट कट ऑफ टुवर्ड्स द पिथ म्हणजे ज्या सेल्स या पिथ रिजनकडे कट ऑफ होणार आहेत अँड मीन्स इनर साइडकडे कट ऑफ होतील फॉर्म होतील अँड मॅच्युअर इन टू सेकंडरी झायलेम. त्याच्यापासून काय फॉर्म होणार हे सेकंडरी झायलेम फॉर्म होईल. इथं जर आपण बघितलं तर हे काय फॉर्म होणार आहे सेकंडरी झायलेम फॉर्म होईल. म्हणजे या कॅम्बियम रिंग हे कट ऑफ करेल आणि इनर साइडला ज्या न्यू सेल्स फॉर्म करणार आहेत जे काही झायलेम फॉर्म करेल पिथ रिजन साइडला त्याला आपण सेकंडरी झायलेम म्हणतो. देन द सेल्स दॅट आर कट ऑफ टुवर्ड्स द पेरिफेरी मॅच्युअर इन टू द सेकंडरी फ्लोएम. म्हणजे ज्या सेल्स पेरिफेरी रिजनला कट ऑफ होणार आहेत दीज सेल्स फॉर्म द सेकंडरी फ्लोएम. त्याच्यापासून सेकंडरी फ्लोएम फॉर्म होईल. जनरली अमाऊंट ऑफ सेकंडरी झायलेम इज मोर दॅन द सेकंडरी फ्लोएम. जर आपण बघितलं या सेकंडरी फ्लोएम पेक्षा सेकंडरी झायलेम हे जास्त अमाऊंट मध्ये प्रेझेंट असणार आहे. मीन्स इन दिस वे द सेकंडरी ग्रोथ विच इज ऑब्झर्व्ड इन द प्लांट्स. म्हणजे इथं पण आपण बघू शकतोय हे मिड्युलरी रेज आहे, त्यानंतर सेकंडरी झायलेम असेल, सेकंडरी फ्लोएम आपल्याला पाहायला मिळतं. इथं आपण बघतोय की या पद्धतीनं इनर साइडला जी ग्रोथ होणार आहे त्याच्यापासून काय फॉर्म होतं सेकंडरी झायलेम फॉर्म होतं आणि बाहेरच्या साइडला सेकंडरी फ्लोएम फॉर्म होणार आहे. आणि मध्येही जे दिसते आपल्याला रेड कलरनी दाखवलेली ही कॅम्बियम रिंग आहे. म्हणजे कॅम्बियम रिंग ही मेरिस्टेमेटिक सेल्स पासून फॉर्म झाली आहे. या मेरिस्टेमेटिक सेल्स डिवाइड रिडिवाइड फॉर्म होणार आहेत. ज्या नवीन सेल्स आतल्या साइडला पिथ रिजनच्या साइडला फॉर्म होणार आहेत त्याच्यापासून सेकंडरी झायलेम फॉर्म होतं आणि ज्या मेरिस्टेमेटिक सेल्स या बाहेरच्या साइडला फॉर्म होतात त्याच्यापासून सेकंडरी फ्लोएम फॉर्म होईल. इन दिस वे द सेकंडरी झायलेम अँड सेकंडरी फ्लोएम इज फॉर्म अँड सेकंडरी ग्रोथ विच इज टेक्स प्लेस इन द डायकॉट स्टेम. डायकॉट स्टेम मध्ये आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळेल. देन द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅम्बियम रिंग. जर आपण बघितली कॅम्बियम रिंगची ऍक्टिव्हिटी, द cambial ring becomes active and begins to cut off the new cells. Already आपण हा पॉइंट डिस्कस केला आहे. Both towards the inner and outer side and the cells cut off towards the pith mature into the secondary xylem and the cut off towards the periphery mature into the secondary phloem. Generally आपण बघू शकतो की secondary xylem which is more than the secondary phloem. In woody plants, secondary tissue provides support, conduction of water and minerals and protection. म्हणजे जर आपण बघितलं woody plants मध्ये ह्या ज्या काही सेकंडरी टिश्यू डेव्हलप होणार त्या सेकंडरी टिश्यू ह्या काय काय प्रोव्हाइड करणार आहेत म्हणजे त्याचं नेमकं फंक्शन काय असणार आहे सपोर्ट, कंडक्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स. एकतर ते प्लांट बॉडीला सपोर्ट करतील,
वॉटर अँड मिनरलचं कंडक्शन करणार अँड प्रोटेक्शन, आणि प्लांटचं काय करतील, प्रोटेक्शन करतील. देन लॅटरल मेरिस्टेम प्ले इम्पॉर्टंट रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ द सेकंडरी टिश्यू. आपण सुरुवातीलाच बघितले की जे मेरिस्टेम हे सेकंडरी टिश्यूमध्ये, सेकंडरी ग्रोथमध्ये इम्पॉर्टंट रोल करतं. दिस इज नथिंग बट द लॅटरल मेरिस्टेम. then we discuss about the wood formation. ड्युरिंग फेवरेबल कंडिशन, म्हणजेच आपण बघू शकतो की जेव्हा फेवरेबल कंडिशन असणार आहे तेव्हा प्लांटमध्ये एक स्पेसिफिक टाईपचं वूड फॉर्म होईल, आणि जेव्हा फेवरेबल कंडिशन नसणार आहे अशा वेळी प्लांटमध्ये एक वूड फॉर्म होतं. आणि अशा पद्धतीनं प्लांट्समध्ये दोन टाईपचे वूड फॉर्म होतात, अँड दीज आर नथिंग बट द स्प्रिंग वूड अँड द ऑटम वूड. Whenever there is a favorable condition, at that time spring wood is formed, and which has broader xylem bands, lighter color, tracheids with a thin wall and wide lumen, and fibers are less in number and low density. म्हणजे जर आपण बघितलं, जेव्हा फेवरेबल कंडिशन असेल त्यावेळी जे वूड फॉर्म होतं त्याला आपण स्प्रिंग वूड म्हणतो. मीन्स इन द स्प्रिंग सीझन cambium is very active and produce a large number of xylem elements having vessels with a wider cavities. म्हणजे स्प्रिंग सीझन मध्ये कॅम्बियम हे जास्त ऍक्टिव्ह होणार आहे आणि ते झायलरी इलेमेंट्स फॉर्म करेल, लार्ज नंबर ऑफ झायलरी इलेमेंट्स फॉर्म करणार की ज्याच्यामध्ये वेसल्स असतील, आणि ह्या वेसल ज्या असणार आहेत त्याच्यामध्ये वायडर कॅव्हिटीज प्रेझेंट असतील. अँड द वूड फॉर्म ड्युरिंग दिस सीझन विच इज नोन ॲज ए स्प्रिंग वूड, त्याला आपण स्प्रिंग वूड म्हणतो. आता इथं जर आपण बघितलं, हे जे आपल्याला दिसतंय ते लाईट कलरचं जे वूड दिसतं आपल्याला विच इज नथिंग बट द स्प्रिंग वूड असणार. ते कोणतं आहे, स्प्रिंग वूड आहे. या डायग्राममध्ये पण आपण बघू शकतो अर्ली वूड फॉर्म झाले, हे ते अर्ली वूड जे असणार आहे ते स्प्रिंग वूड आहे, की ज्या स्प्रिंग वूडमध्ये झायलरी इलेमेंट्स हॅव्हिंग द व्हेसल्स, लार्ज नंबर ऑफ झायलरी इलेमेंट्स आहेत. त्याचबरोबर तिथं आपण बघू शकतो की ज्या व्हेसल्स असतील त्या व्हेसल्समध्ये कॅव्हिटीज पण काय असतील, वायडर कॅव्हिटीज प्रेझेंट असतील. सो दिस इज द स्प्रिंग वूड असेल, की जे स्प्रिंग वूड फेवरेबल सीझनमध्ये, फेवरेबल कंडिशनमध्ये फॉर्म होणार आहे. देन वेन ड्युरिंग द अनफेवरेबल कंडिशन, म्हणजे जेव्हा अनफेवरेबल कंडिशन असेल, during the unfavorable season autumn wood or let wood is formed and which has narrow xylem band, darker in color, and lumen is narrow and walls are thick with abundant fibers are present with a high density. म्हणजे जर आपण बघितलं, जेव्हा अनफेवरेबल सीझन असेल त्या अनफेवरेबल सीझनमध्ये ऑटम वूड म्हणजे लेट वूड फॉर्म होणार आहे, अँड इट हॅज अ नॅरो झायलेम बँड. याच्यामध्ये जर आपण बघितले तर झायलेम बँड्स कसे आहेत, नॅरो झायलेम बँड्स आहेत. त्याचबरोबर डार्क कलर आहे, लुमेन त्याचा नॅरो आहे, आणि वॉल्स थिक असतील विथ अबंडंट फायबर्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असणार, आणि हाय डेन्सिटी आपल्याला पाहायला मिळते. इथं जर आपण बघितलं तर इथं आपल्याला डार्क कलरच्या ज्या रिंग पाहायला मिळतात त्या डार्क कलरच्या रिंग म्हणजे काय असणार आहे, ऑटम वूड आहे, किंवा त्याला आपण लेट वूड म्हणतो, की जे अनफेवरेबल कंडिशनमध्ये फॉर्म होणार आहे. किंवा आपण म्हणणार आहोत दॅट इज द इन विंटर द कॅम्बियम इज लेस ॲक्टिव्ह. विंटर सीझनमध्ये इन विंटर द कॅम्बियम इज लेस ॲक्टिव्ह अँड फॉर्म्स द फ्युअर झायलरी इलेमेंट्स दॅट हॅव नॅरो वेसल्स अँड दिस वूड विच इज नोन ॲज ऑटम वूड ऑर द लेट वूड. म्हणजे जे विंटर सीझनमध्ये फॉर्म होतं त्यावेळी विंटर सीझनमध्ये कॅम्बियम हे लेस ॲक्टिव्ह असेल, आणि ते काही थोडेच झायलरी इलेमेंट्स फॉर्म करणार आहे, की जे झायलरी इलेमेंट्समध्ये आपल्याला नॅरो वेसल्स पाहायला मिळतील, आणि त्या वूडला आपण लेट वूड किंवा ऑटम वूड म्हणतो. इथे जर आपण बघितलं तर इथे या पद्धतीनं आपल्याला हे एक आपण ऑटम वूड आणि स्प्रिंग वूड बघू शकतो. या वूडमध्ये आपल्याला जे लाईट कलरच्या रिंग ज्या पाहायला मिळतात आपल्याला ते काय आहे, स्प्रिंग वूड असणार आहे, आणि डार्क कलरच्या ज्या रिंग पाहायला मिळतात ते म्हणजे काय असेल, ऑटम वूड किंवा लेट वूड असणार आहे. त्याचबरोबर या डायग्राममध्ये पण आपण बघू शकतो ग्रोथ रिंग्स जे असतील, दिस वन इज द लेट वूड, ऑटम वूड आहे हे, आणि हे आपल्याला जे दिसणार आहे दिस इज द स्प्रिंग वूड आहे, की जे लाईट कलरचं आहे, आणि याच्यामध्ये आपल्याला लार्ज नंबर ऑफ झायलरी इलेमेंट्स पाहायला मिळतात. देन द नेक्स्ट आपण बघणार आहोत हार्ट वूड अँड सॅप वूड.
हार्टवूड आणि सॅपवूड मध्ये जर आपण बघितलं तर इन ओल्ड ट्रीज द ग्रेटर पार्ट ऑफ द सेकंडरी झायलेम इज डार्क ब्राऊन लिग्निफाईड वॉल्स अँड इज कॉल्ड ॲज ए हार्टवूड. म्हणजेच जर आपण बघितलं जे वूड फॉर्मेशन आहे त्या वूड फॉर्मेशनमध्ये पण आपल्याला दोन टाईपचे वूड पाहायला मिळतात, हार्टवूड अँड सॅपवूड पाहायला मिळतात. आता या हार्टवूड आणि सॅपवूड मध्ये जर आपण बघितलं इन ओल्ड ट्रीज मध्ये आपण बघू शकतो की ग्रेटर पार्ट ऑफ द सेकंडरी झायलेम इज डार्क ब्राऊन. म्हणजेच ग्रेटर पार्ट जो असणार आहे तो सेकंडरी झायलेमचा जो ग्रेटर पार्ट आहे तो कसा आहे, डार्क ब्राऊन आहे, लिग्निफाईड वॉल्स आहेत त्याच्या, आणि त्याला आपण हार्टवूड म्हणणार आहोत. बट जर आपण बघितलं तर तिथं आपल्याला लाईट कलरचा एक बँड पाहायला मिळतो आणि तो लाईट कलरचा बँड जो असणार आहे विच इज नथिंग बट द सॅपवूड. म्हणजे पेरिफेरल रिजनला आपल्याला सेकंडरी झायलेम जे पाहायला मिळतं, द पेरिफेरल रिजन ऑफ द सेकंडरी झायलेम इज लाइटर इन कलर अँड इज नोन ॲज ए सॅपवूड. म्हणजे सेंट्रलला आपल्याला हार्टवूड पाहायला मिळेल, पण पेरिफेरल रिजनला जे सेकंडरी झायलेम, पेरिफेरल रिजन ऑफ द सेकंडरी झायलेम इज लाईट इन कलर. हा लाईट कलरचा आपल्याला इथं हे पूर्ण स्ट्रक्चर जे पाहायला मिळतं ते काय असणार आहे, विच इज द सॅपवूड आहे. ते सॅपवूड आहे, लाईट कलरचं आहे ते. आणि याच्यामध्ये हे डार्क आणि लाईट कलर कशामुळं पाहायला मिळणार आहे आपल्याला, तर जे काही सेंट्रल वूड जे असणार आहे विच इज द हार्टवूड अँड दिस हार्टवूड इन विच there is a deposition of organic compound like tannin, resins, oils, gums, aromatic substances and essential oils in the central or innermost layers of the stem. म्हणजे हा जो डार्क आपल्याला जे हार्टवूड पाहायला मिळतं, हा डार्क कलर कशामुळे आलाय त्याला, तर इथं जे काही झायलेम असणार आहे तिथं डिपॉझिशन झालेलं आहे. कशाचं डिपॉझिशन झालंय, तर तिथं टॅनिन असेल, रेझिन्स असतील, ऑइल्स, गम्स, ॲरोमॅटिक सबस्टन्सेस असतील किंवा इसेन्शियल ऑइल्स असतील, हे सेंट्रल पार्टमध्ये त्याचं डिपॉझिशन होतं. आणि हा जो काही इनरमोस्ट पार्ट असतो त्याला त्याच्यापासून हे डार्क कलरचं हार्टवूड फॉर्म होतं, की जे हार्टवूड जे असेल, द हार्टवूड डज नॉट कंडक्ट द वॉटर बट इट गिव्स मेकॅनिकल सपोर्ट टू द स्टेम. म्हणजे हे हार्टवूड कंडक्शन ऑफ वॉटर मिनरल करणार नाही, तर ते प्लांटला काय करेल, म्हणजेच प्लांटच्या स्टेमला मेकॅनिकल सपोर्ट देण्याचं काम करतं. इट गिव्स द मेकॅनिकल सपोर्ट टू द स्टेम. आणि पेरिफेरल रिजनला जे सॅपवूड आपल्याला पाहायला मिळतं, दिस सॅपवूड देर इज अ नो डिपॉझिशन ऑफ लिग्निन, देन देर इज अ नो डिपॉझिशन ऑफ द रेझिनचं डिपॉझिशन नाही आहे तिथं. त्याचबरोबर जे काही टॅनिन आहे, टॅनिन, रेझिन, ऑइल, गम्स, essential oils which are not deposited in these sapwood, so it is light in color. त्यामुळे हे कसं आहे, लाईट कलरचं आहे. आणि तिथं जर आपण बघितलं हे लाईट कलरचं वूड जे असणार आहे, सॅपवूड जे असेल, दिस सॅपवूड which perform the function that is conduction of water and minerals from root to leaf. Means it is involved in the conduction of water and minerals from the root to leaf. रूट पासून लीफ पर्यंत थ्रू द स्टेम मार्फत जे काही कंडक्शन ऑफ वॉटर अँड मिनरल्स होणार आहे ते या सॅपवूड मधून होईल. कारण तिथं डिपॉझिशन होणार नाही, ऑर्गॅनिक कंपाऊंड, ऑइल्स असतील, रेझिन्स असेल, टॅनिन असेल, याचं डिपॉझिशन नाही, आणि त्यामुळे इझिली ते काय करणार आहे, कंडक्शन ऑफ वॉटर मिनरल्स करेल. आणि तिथं डिपॉझिशन नसल्यामुळं ते लाईट कलरचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला दोन टाईपचे वूड पाहायला मिळतात, सॅपवूड अँड हार्टवूड. सॅपवूड आणि हार्टवूड या टाईपचे आपल्याला वूड पाहायला मिळतात. इथं पण आपण बघू शकतो, हे इथं सेंटरला आपल्याला हार्टवूड पाहायला मिळेल, इथं मध्ये पिथ रिजन आहे, त्यानंतर हे सेंट्रलला आपल्याला हे हार्टवूड पाहायला मिळेल, हार्टवूड आहे. आणि लाईट कलरचं जे दिसणार आहे आपल्याला ते काय आहे, सॅपवूड प्रेझेंट असेल. सो इन दिस वे द ॲक्टिव्हिटी ऑफ कॅम्बियम is under the control of many physiological and environmental factors. जर आपण बघितलं की जे काही स्प्रिंग वूड आहे, ऑटम वूड फॉर्मेशन आहे, त्या फॉर्मेशनमध्ये फिजिओलॉजिकल आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टरचा इफेक्ट होणार. मीन्स द मेनी फिजिओलॉजिकल अँड एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स
विच अफेक्ट ऑन द ॲक्टिव्हिटी ऑफ कॅम्बियम, की ज्यामुळे आपल्याला दिसेल की काही सीझनमध्ये कॅम्बियम ॲक्टिव्ह होणार आहे, जास्त ॲक्टिव्ह होईल आणि त्यावेळी स्प्रिंग वूड फॉर्म होतं. जेव्हा ते लेस ॲक्टिव्ह असतं त्यावेळी तिथं ऑटम वूड फॉर्म होते. तसंच जेव्हा या वूडमध्ये डिपॉझिशन होतं तेव्हा ते डिपॉझिशन झालं तर तिथं हार्टवूड फॉर्म होणार आहे आणि लाईट कलरचं जे असणार आहे ते सॅपवूड पाहायला मिळते आपल्याला. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ द वूड विच आर फॉर्म इन द प्लांटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. देन वेन यू ऑब्झर्व द मोनोकॉट स्टेम, जर आपण मोनोकॉट स्टेम बघितलं तर मोनोकॉट स्टेम लॅक द कॅम्बियम, हेन्स सेकंडरी ग्रोथ डज नॉट टेक्स प्लेस बट ॲसेसरी कॅम्बियम डेव्हलपमेंट इन द प्लांट्स लाईक ड्रासेना. आपण बघू शकतो की जनरली मोनोकॉट प्लांट जे असणार आहेत त्या मोनोकॉट प्लांटच्या स्टेममध्ये कॅम्बियम अब्सेंट आहे. म्हणजे जे व्हॅस्क्युलर बंडल्स आहेत ते कंजॉईंट, कोलॅटरल आणि क्लोज टाईपचे व्हॅस्क्युलर बंडल्स असतील, म्हणजे कॅम्बियम तिथं अब्सेंट आहे आणि कॅम्बियम अब्सेंट असल्यामुळं तिथं आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळत नाही. मोनोकॉट स्टेम्स लॅक्स द कॅम्बियम, हेन्स सेकंडरी ग्रोथ डज नॉट टेक्स प्लेस बट ॲसेसरी कॅम्बियम डेव्हलपमेंट इन प्लांट्स लाईक ड्रासेना. पण काही प्लांट्समध्ये आपण बघू शकतो ॲसेसरी कॅम्बियम डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळते आणि या ॲसेसरी कॅम्बियम डेव्हलपमेंटमुळं तिथं सेकंडरी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आणि अशी ही सेकंडरी ग्रोथ आपण ड्रासेना प्लांटमध्ये बघू शकतो. ड्रासेना आहे, अगेव प्लांट आहे, पाम्स आहेत किंवा रूट ऑफ स्वीट पोटॅटो आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळेल. म्हणजेच त्या सेकंडरी ग्रोथ जी आपल्याला पाहायला मिळते दॅट इज अगेव, पाम्स, रूट ऑफ स्वीट पोटॅटो, ड्रासेना शोज द प्रेझेन्स ऑफ सेकंडरी ग्रोथ अँड दिस इज कॉल्ड ॲज ए anomalous सेकंडरी ग्रोथ. दॅट इज anomalous सेकंडरी ग्रोथ जी असणार आहे ही कशामुळे होईल तर ॲसेसरी कॅम्बियममुळे होईल. तर ही जर डायग्रॅम आपण बघितले दॅट इज anomalous सेकंडरी थिकनिंग इन द ड्रासेना. इथं आपण बघू शकतो की जर आपण बघितलं इपिडर्मिस आहे, कॉर्क, देन कॉर्क कॅम्बियम रिजन आपण बघू शकतो, कॉर्टिकल रिजन आहे, त्यानंतर सेकंडरी पॅरेन्कायमा आपल्याला कॅम्बियम इथं पाहायला मिळेल आणि ह्या कॅम्बियममुळंच आपल्याला काय पाहायला मिळते तिथं ॲसेसरी कॅम्बियमची डेव्हलपमेंट झाल्यामुळं आपल्याला सेकंडरी ग्रोथ ही काही मोनोकॉट प्लांट्समध्ये पाहायला मिळते. सो दिस इज द सेकंडरी थिकनिंग इन द ड्रासेना. ड्रासेनामध्ये आपल्याला सेकंडरी थिकनिंग पाहायला मिळते, म्हणजे सेकंडरी व्हॅस्क्युलर बंडल्स आपल्याला इथं डेव्हलप झालेले पाहायला मिळतात. देन द नेक्स्ट आपण बघू शकतोय कॉर्क कॅम्बियम अँड सेकंडरी ग्रोथ. तर कॉर्क कॅम्बियम अँड सेकंडरी ग्रोथ हा जर पार्ट आपण बघितला, increase in diameter of stem by secondary growth is mainly due to activity of vascular cambium present the outer cortical layers. इथं जर आपण बघितलं तर जो काही स्टेमचा डायमीटर इन्क्रीज होणार आहे तो डायमीटर इन्क्रीज होतो तो सेकंडरी ग्रोथमुळे होणार अँड इट इज मेनली ड्यू टू ॲक्टिव्हिटी ऑफ व्हॅस्क्युलर कॅम्बियम प्रेझेंट इन द आउटर कॉर्टिकल लेयर्स. वेन इपिडर्मिस गेट रप्चर, आता काही वेळा आपण बघू शकतो की जे इपिडर्मिस असते, जे आउटर मोस्ट सगळ्यात जे लेअर असणार ती इपिडर्मिसची असते आणि ती इपिडर्मिस काय होते रप्चर्ड होणार अँड वेन दिस इपिडर्मिस गेट रप्चर्ड अँड बिकम नेसेसरी टू रिप्लेस दिस सेल्स बाय द न्यू सेल्स. आता ही जी इपिडर्मिस रप्चर झाली आहे तिथं नवीन सेल्स फॉर्म व्हायला पाहिजेत, म्हणजे त्याची रिप्लेसमेंट होणं गरजेचं आहे आणि तिथं आपल्याला त्यावेळी काय पाहायला मिळते सेकंडरी ग्रोथ म्हणजे कॉर्क कॅम्बियम आपल्याला तिथं कॉर्क कॅम्बियमची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळते. मीन्स द फेलोजेन द कॉर्क कॅम्बियम डेव्हलप्स इन द एक्स्ट्रास्टिलर रिजन ऑफ द स्टेम. म्हणजे जर आपण इथं बघितलं हे कॉर्क कॅम्बियम आहे दॅट इज द फेलोजेन ऑर द कॉर्क कॅम्बियम. And this cork cambium which develops in the extrastellar region of the stem and the outer cortical cells of the cortex become meristematic and produce a layer of thin walled rectangular cells and these cells cut off new cells on the both sides. म्हणजे जर आपण बघितलं तर outer cortical cells of the cortex become meristematic. म्हणजे जो काही कॉर्टेक्स आहे
त्या कॉर्टेक्सची सगळ्यात आउटर मोस्ट लेअर जी असते त्या सेल ज्या असतील त्या मेरिस्टेमॅटिक होतील, मीन्स दे अगेन रिगेन देअर कॅपॅसिटी ऑफ डिव्हिजन अँड रिडिव्हिजन अँड दे आर कन्व्हर्टेड और फ्रॉम दिस सेल्स देर इज अ फॉर्मेशन ऑफ द कॉर्क कॅम्बियम. म्हणजे ज्या पॅरेन्कायमा सेल्स होत्या त्या पॅरेन्कायमा सेल्सचं परत डिफरन्सिएशन झालं आणि त्याच्यापासून मेरिस्टेमॅटिक सेल्स फॉर्म झाल्या आणि त्यांनाच आपण काय म्हणणार आहोत, कॉर्क कॅम्बियम म्हणतो. आणि हे कॉर्क कॅम्बियम जे असणार आहे त्या कॉर्क कॅम्बियमच्या सेल्समध्ये ॲबिलिटी आहे टू कंटिन्युअसली डिवाइड अँड रिडिवाइड टू फॉर्म द नंबर ऑफ न्यू सेल्स अँड दीज न्यू सेल्स आर फॉर्म टुवर्ड्स द बोथ साइड. आउटर साइडला पण नवीन सेल्स फॉर्म होणार आहेत, इनर साइडला पण नवीन सेल्स फॉर्म होते. These cells cut off the new cells on both sides and the cells produced on the outer side develop the phylum. म्हणजे जर आपण बघितलं ज्या सेल्स बाहेरच्या साईडला फॉर्म होणार आहेत, आउटर साईडला फॉर्म होतील न्यू सेल्स विच आर फॉर्म टुवर्ड्स द आउटर साइड, दिस इज नथिंग बट द फेलम और द कॉर्क. अँड द सेल्स विच आर फॉर्म इनर साइड, म्हणजे ज्या सेल्स इनर साइडला फॉर्म होणार, द सेल्स प्रोड्यूस टुवर्ड्स द इनर साइड अँड दीज आर नोन ॲज अ फेलोडर्म. त्यांना आपण फेलोडर्म किंवा सेकंडरी कॉर्टेक्स म्हणतो. द कॉर्क इज impervious in nature and does not allow the entry due to the suberant deposition. म्हणजे आपण जर बघितलं हे जे काही कॉर्क आहे त्या कॉर्कच्या ज्या कॉर्कमधल्या ज्या सेल्स म्हणजेच ह्या कॅम्बियमच्या कॉर्क कॅम्बियमच्या ॲक्टिव्हिटीमुळं आउटर साईडला ज्या काही सेल्स फॉर्म झालेल्या आहेत त्या सेल्सना आपण काय म्हणतो, कॉर्क म्हणतो. आणि या कॉर्क सेल्समध्ये सुबेरिनचं डिपॉझिशन झालेलं आहे, म्हणजे सुबेराइज्ड वॉल त्याचे आहे, त्याच्या वॉलवरती सुबेरिनचं डिपॉझिशन झालंय आणि त्यामुळं कॉर्क हे कॉर्कमध्ये कुठल्याही प्रकारचं वॉटर हे आतमध्ये एंटर होणार नाही, विच डू नॉट अलाउ द एंट्री ऑफ वॉटर. देन सेकंडरी कॉर्टेक्स जो असणार आहे, हा जो काही सेकंडरी कॉर्टेक्स आहे दॅट इज द फेलोडर्म, त्याला आपण फेलोडर्म म्हणतो. दिस सेकंडरी कॉर्टेक्स विच इज पॅरेन्कायमॅटस इन नेचर, म्हणजे ते पॅरेन्कायमा सेल्स पासून फॉर्म झाले विच इज फॉर्म फ्रॉम द पॅरेन्कायमा टिश्यू. अँड दिस फेलम, फेलोजेन अँड फेलोडर्म विच आर टुगेदरली नोन ॲज पेरिडर्म, त्याला आपण काय म्हणणार आहोत, पेरिडर्म म्हणणार. मीन्स दिस फेलोजेन, फेलम अँड फेलोडर्म फॉर्म ए पेरिडर्म. The activity of cork cambium develops a pressure on the other cells and these cells are die. म्हणजे आता हे जे काही कॉर्क कॅम्बियमची ऍक्टिव्हिटी आहे त्या कॉर्क कॅम्बियमच्या ऍक्टिव्हिटीमुळे काय होईल, तिथे एक प्रेशर डेव्हलप होणार आहे की ज्यामुळं अदर सेल जे असणार आहेत मीन्स द सम सेल्स विच आर डाय, त्या सेल्स काय होतील, डाय होतील. द बार्क इज द नॉन टेक्निकल. आता हे आपण बघितलं कॉर्क कॅम्बियम की ज्या कॉर्क कॅम्बियममुळे काय होईल, सेकंडरी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. कॉर्क कॅम्बियम विच इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द सेकंडरी ग्रोथ, मीन्स विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द फॉर्मेशन ऑफ सेकंडरी कॉर्टेक्स आणि कॉर्क फॉर्मेशनमध्ये त्याचा इम्पॉर्टंट रोल. आता जर इथं आपण ही डायग्राम बघितली तर आपल्याला इथं पाहायला मिळेल बार्क. आता बार्क ही काय आहे तर बार्क इज ए नॉन टेक्निकल टर्म referring to all cell types found external to the vascular cambium including secondary phloem. म्हणजे जर आपण बघितलं बार्क म्हणजे काय आहे तर बार्क ही नॉन टेक्निकल टर्म आहे की बार्क म्हणजे काय, एक्सटर्नल टू व्हॅस्क्युलर कॅम्बियम, व्हॅस्क्युलर कॅम्बियमच्या बाहेरचा जो सगळा रिजन येतो तो सगळा कशामध्ये कन्सिडर केला जातो तर बार्क म्हणून कन्सिडर केला की ज्याच्यामध्ये सेकंडरी फ्लोएम पण काय होणार आहे, इन्क्लूड केलं जाईल. बार्क ऑफ अर्ली सीझन. आता ही जी काही बार्क आहे ती बार्क आपल्याला बार्कमध्ये पण आपल्याला दोन टाईपच्या बार्क पाहायला मिळतात. जी अर्ली सीझनमध्ये बार्क फॉर्म होते ती सॉफ्ट बार्क असते आणि जी लेट सीझनमध्ये बार्क फॉर्म होते ती हार्ड टाईपची आपल्याला बार्क पाहायला मिळेल. Means this bark which is also shows the soft bark and hard bark. Then the next आपण इथं बघू शकतोय lenticels. Lenticels, these are the small opening or the small pores are present. Lenticels are the aerating pores present
ॲज द सरफेस ऑफ बार्क. या बार्कवरती छोटे छोटे काय असतात, पोर्स प्रेझेंट असतात आणि त्या पोर्सनाच आपण काय म्हणणार आहोत, लेंटिसेल्स म्हणणार आहोत. अँड दीज आर द पोर्शन्स ऑफ पेरिडर्म. हे पेरिडर्मचे पोर्शन आहेत. म्हणजे पेरिडर्म म्हणजे काय, फेलम, देन फेलोजेन अँड फेलोडर्म, या सगळ्यांना एकत्रित आपण काय म्हणतो, पेरिडर्म म्हणतो. आणि या पेरिडर्मचाच पोर्शन म्हणजे काय असणार, लेंटिसेल्स असतील. where phelogen activity is more and lenticels which play very important role in the gaseous exchange. gaseous exchange मध्ये त्याचा important role आहे, means for the gaseous and water vapor exchange. या अगदी निग्लिजिबल अमाउंट मध्ये लॉस ऑफ वॉटर इन द फॉर्म ऑफ वॉटर वेपर विच कॅन बी टेक्स प्लेस थ्रू द लेंटिसेल. या लेंटिसेल्स मधून काही प्रमाणात वॉटर चं लॉस होईल, वॉटर वेपर्स लॉस होतील, म्हणजेच ट्रान्सपिरेशन होणार आहे, पण ते एकदम निग्लिजिबल अमाऊंटमध्ये होते. त्याचबरोबर या लेंटिसेलचा उपयोग कशासाठी होणार आहे, तर गॅसियस एक्सचेंजमध्ये पण त्याचा इम्पॉर्टंट रोल आहे. आणि आपल्याला सेकंडरी ग्रोथ इन रूट्स बघायचं. तर सेकंडरी ग्रोथ इन रूट्स मध्ये जर आपण बघितलं, इट इज ऑब्झर्व्ड इन मोस्ट ऑफ डायकॉट अँड जिम्नोस्पर्मिक रूट्स बाय प्रोड्युसिंग सेकंडरी व्हॅस्क्युलर टिश्यू अँड पेरिडर्म. म्हणजे सेकंडरी ग्रोथ रूट्समध्ये फक्त आपल्याला डायकॉट अँजिओस्पर्मिक प्लांटमध्ये आणि जिम्नोस्पर्मिक प्लांटमध्येच, म्हणजे डायकॉट प्लांट्समध्ये आणि जिम्नोस्पर्मिक प्लांटच्या रूट्समध्येच आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळते. आणि ही सेकंडरी ग्रोथ कशामुळे होणार आहे तिथं, तर सेकंडरी व्हॅस्क्युलर टिश्यू अँड पेरिडर्म मीन्स आउटर मोस्ट इपिडर्मिस आहे, त्यानंतर हा कॉर्टिकल रिजन आहे, प्रायमरी झायलेम आपल्याला इथं पाहायला मिळेल, देन द कॅम्बियल रिंग प्रेझेंट आहे, एंडोडर्मिस आहे, पेरिसायकल आहे आणि प्रोटोझायलेम आपल्याला इथं पाहायला मिळतं. प्रोटोझायलेम म्हणजेच काय असणार, इथं प्रायमरी फ्लोएम आहे, इथं प्रोटोझायलेम प्रेझेंट आहे आणि या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळेल. आता जर आपण बघितलं, जेव्हा सेकंडरी ग्रोथ होणार, तर सेकंडरी ग्रोथ झाल्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळेल, इथं इपिडर्मिस आहे, कॉर्टिकल रिजन आहे, व्हॅस्क्युलर कॅम्बियम रिंग फॉर्म झाली आणि व्हॅस्क्युलर कॅम्बियम रिंग जी फॉर्म झाली आहे त्या कॅम्बियम रिंगच्या बाहेरच्या साईडला सेकंडरी फ्लोएम डेव्हलप झालेला आहे आणि आतमधल्या साईडला सेकंडरी झायलेम फॉर्म झाले. म्हणजेच इनर साईडला सेकंडरी झायलेम फॉर्म होतं, आउटर साईडला सेकंडरी फ्लोएम फॉर्म होईल. म्हणजेच इथं पण आपण बघू शकतो या डायग्राममध्ये इपिडर्मिस आहे, पेरिडर्म, कॉर्टिकल रिजन, देन द हा जो पार्ट दिसतो आपल्याला तो बाहेरच्या साईडला प्रायमरी फ्लोएम प्रेझेंट आहे. त्यानंतर इथं हे आपण बघू शकतो सेकंडरी फ्लोएम प्रेझेंट आहे, म्हणजे ह्या प्रायमरी फ्लोएमच्या आतमधल्या साईडला सेकंडरी फ्लोएम प्रेझेंट असेल. मध्ये इथं कॅम्बियम रिंग आहे, त्या कॅम्बियम रिंगच्या आतमध्ये हे जे आपल्याला जे काही झायलेम पाहायला मिळतं ते सेकंडरी झायलेम आहे आणि इन द सेंटर आपल्याला प्रायमरी झायलेम पाहायला मिळेल. इन दिस वे the secondary growth which is also observed in roots of dicot and gymnospermic plant, and this secondary growth which is observed in dicot and gymnospermic roots by producing secondary vascular tissue and periderm, and this secondary growth is produced by vascular cambium and cork cambium. आता ही सेकंडरी ग्रोथ कशामुळे होणार आहे, व्हॅस्क्युलर कॅम्बियम अँड कॉर्क कॅम्बियम मुळे सेकंडरी ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. Then the conjugative parenchyma cells present on the inner edge of the primary phloem bundles which are meristematic and these cells add. म्हणजे जर आपण बघितलं तर जे काही इथं आपल्याला कॅम्बियम रिंग पाहायला मिळते, ती कॅम्बियम रिंग जी असणार आहे ती कॉन्जुगेटिव्ह पॅरेन्कायमा सेल ज्या असणार आहे त्या पॅरेन्कायमा सेल्स ज्या इनर एजेस ऑफ द प्रायमरी फ्लोएम मध्ये असतील तिथं त्या काय होतील, मेरिस्टेमॅटिक होणार आहेत. म्हणजेच हे त्या पॅरेन्कायमा सेल्स मध्ये डिफरन्सिएशन होईल. दे अगेन रिगेन देअर कॅपॅसिटी ऑफ डिव्हिजन अँड रिडिव्हिजन, मीन्स दे फॉर्म द कॅम्बियम अँड दिस कॅम्बियम रिंग विच इज इन्व्हॉल्व in the development of secondary growth in the roots. In this way, here we discuss about the secondary growth. How the secondary growth which is takes place in angiospermic plant, gymnospermic plant, root, stem मध्ये कशा पद्धतीने secondary growth होते हे आपण इथं बघितलं. आता याच्याशी रिलेटेड आपल्याला बरेचसेच क्वेश्चन विचारले जातात. सेकंडरी ग्रोथशी रिलेटेड
आपल्याला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर हार्टवूड, सॅपवूड आहे, स्प्रिंगवूड, ऑटम वूड ह्या टाईप याच्यावरती पण रिलेटेड आपल्याला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात किंवा एखादी डायग्रॅम आपल्याला दिली जाईल त्याच्यामधल्या आयडेंटिफिकेशनला पण आपल्याला येऊ शकतं हार्टवूड, सॅपवूड कोणतं आहे किंवा फेवरेबल सीझनमध्ये जे वूड फॉर्म होतं दिस वूड विच इज नोन ॲज किंवा अनफेवरेबल सीझनमध्ये जे वूड फॉर्म होणार आहे त्या वूडला आपण काय म्हणतो या टाईपचे क्वेश्चन पण विचारले जाऊ शकतात. किंवा काही मोनोकॉट प्लांटच्या स्टेममध्ये आपल्याला सेकंडरी ग्रोथ पाहायला मिळते आणि ती सेकंडरी ग्रोथ कशामुळे होणार आहे त्या सेकंडरी ग्रोथला काय म्हटलं तर अशाशी रिलेटेड पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. किंवा सेकंडरी ग्रोथ इन मोनोकॉट प्लांट त्या मोनोकॉट प्लांटच्या एक्झाम्पलवरती पण आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर बार्कशी रिलेटेड आपल्याला क्वेश्चन विचारलं जाईल. लेंटिसेल हे सगळे सेकंडरी ग्रोथशी रिलेटेड जे पॉईंट्स आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. सो दिस इज ऑल अबाउट द सेकंडरी ग्रोथ इन द प्लांट्समध्ये सेकंडरी ग्रोथ कशा पद्धतीने होते हे आपण इथं डिस्कस केलं. इन दिस वे हिअर वी कंप्लीटेड द टॉपिक प्लांट टिश्यूज अँड ॲनाटॉमी. थँक यू व्हेरी मच.